कमी कमी नाही करत आहात, तर ती व्याधी वाढवत आहात. कारण ते लोक या भौतिक जगामध्ये आपल्या आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी अजून जास्त अडकले जातील आणि लांबच्या म्हणजे मोठ्या काळासाठी भगवंतांपासून विमुख होऊन या भौतिक जगामध्येच त्यांना राहावं लागेल. तर अशा प्रकारचे तुमचे जे जास्तीत जास्त वैदिक लिखाण आहे, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांवर जास्त केंद्रित आहे. आणि कुठे कुठे शुद्ध भक्तीची जरी तुम्ही चर्चा केली असेल, तरी ती एवढ्या कानाकोपऱ्यामध्ये छोट्या प्रमाणात केलेली आहे की ते झाकून जातं. जास्तीत जास्त लोकांचा कल असतो तो भौतिक सुखाकडे, इंद्रिय तृप्तीकडे. त्याच्यामुळे हे कारण आहे तुमच्या हृदयामध्ये असंतुष्टता वाटण्याचं, किंवा एवढे सगळे वेदी ग्रंथ रचून पण तुम्हाला का समाधान आपल्या हृदयामध्ये वाटत नाहीये याचं. आणि त्यानंतर ह्या 17व्या श्लोकापासून आपण मागच्या वेळेला चर्चा सुरू केली की कशा प्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये जरी कुणी अपरिपक्व राहिला, अपरिपक्व म्हणजे कदाचित याच जीवनामध्ये कुणी पूर्ण 100% परफेक्शन, परिपूर्णता प्राप्त नाही करू शकला, तरी अशा व्यक्तीबद्दल काही काळजी करायची गरज नाहीये. कारण भगवंतांच्या कृपेने त्याचं अधपतन नाही होणार, तर भगवंत स्वतः त्याच्या हृदयामध्ये राहिलेले जे कोणते अनर्थ असतील ते दुरुस्त करण्यासाठी व्यवस्था करतील आणि तो व्यक्ती लवकरच भगवंतांच्या चरणाप्रती समर्पित होऊन भगवत धामात परत जाईल. तर हा श्लोक आपण पाहिला, खूप महत्वाचा श्लोक पाहिला आपण. एकदा हा श्लोक सोबत तुम्ही म्हणायचा प्रयत्न करा पाठीमागे, 17वा श्लोक, आणि मग आपण आजची चर्चा सुरू करू. त्यक्त्वा स्वधर्मं चरणाम्बुजं हरे, स्वधर्मं चरणाम्बुजं हरे, भजन अपक्वोऽथ पतेत ततो यदि, भजन् अपक्वोऽथ पतेत् ततो यदि, यत्र क्व वा भद्रम् अबुद् अमुष्य किम्, यत्र क्व वा भद्रम् अबूदमनुष्य किम्, को वार्थ आप्तो भजतां स्वधर्मतः, को वाथ आप्तो भजतां स्वधर्मतः. तर इथे नारद मुनी सांगत आहेत की त्यक्त्वा स्वधर्मम चरणाम्बुजं हरेर. एखादा मनुष्य, एखादी व्यक्ती जरी आपले नेहमीचे जे व्यावसायिक कर्म आहेत, जे काही कार्य आहेत, त्यांचा त्याग करून भगवंतांच्या चरणांप्रती समर्पित होऊन भक्तीमध्ये जोडला गेला, आणि अशा प्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये जोडल्या गेल्यानंतर भजन अपक्वोथ, भजन क्रिया, त्याची जी आध्यात्मिक प्रगती आहे त्याच्यामध्ये तो अपरिपक्व राहिला. अपक्व म्हणजे आपण मागच्या वेळेला चर्चा केली, जसं की अन्न हे पूर्णपणे शिजलं नाही तर ते व्यवस्थित लागत नाही, त्याचप्रमाणे भक्ती ही पूर्णपणे त्याची मॅच्युअर नाही झाली. मॅच्युअरला आपण मराठीत काय म्हणतो माताजी? परिपक्व. हा, परिपक्व जर नाही झाली, अपक्व राहिली, पतेत ततो यदी, आणि जरी त्याचं भक्तीमध्ये प्रयत्न करत असताना परिपूर्णता न प्राप्त करता जीवन संपलं किंवा थोडीशी चूक झाली आणि त्याला थोडं पतन म्हणजे 4 स्टेप पुढे जाऊन 1 स्टेप मागे यावी लागली. म्हणजे काही काही आपण भक्तांची उदाहरणं पाहू, जसं की थोड्याशा गडबड झाल्यामुळे कदाचित त्यांना निम्न स्तराच्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागला, पण भगवंतांची जी कृपा आहे अशा भक्तांच्या सोबत कशी नियमित राहते त्याची आपण काही उदाहरणं आज चर्चा करू. तर नारद मुनी काय म्हणतात की भजन क्रिया म्हणजे त्याची भक्तीची क्रिया अपरिपक्व राहिल्यामुळे, जर त्याचं काही चुकीमुळे अधपतन जरी झालं, यत्र को वा व अभद्रम अभूत अमुष्य किम, तरी पण त्याच्याकडे त्याला अकल्याणाची किंवा अभद्र, अभद्र म्हणजे इनऑस्पिशियस, म्हणजे कोणतं जीवनामध्ये विनाशाची किंवा अपकल्याणाची त्याला काही काळजी करायची गरज नाही अशा मनुष्याला. का? कारण भगवंतांचा जो आशीर्वाद आहे, एकदा कोणता मनुष्य भगवंतांच्या सेवेत जोडल्यामुळे, तर तो
ती कृपा भगवंत, तो मनुष्य त्यांनी जरी भगवंताला विसरलं तरी भगवंत कधीच विसरत नाहीत की हा मनुष्याने एका वेळेस माझी प्रामाणिकपणे आणि गंभीरपणे सेवा केलेली आहे आणि माझ्यासाठी सेवा करण्याचा, सेवेमध्ये आपलं जीवन समर्पित करण्याचा यांनी मनामध्ये निर्धार केलेला आहे. मनुष्य त्याच्यानंतर विसरू द्या, पण कृष्ण कधीही विसरणार नाही. त्याच्यामुळे प्रभू रामचंद्रांबद्दल पण असं एक म्हटलंय, म्हणजे एक म्हण आहे की आपण जर प्रभू रामचंद्रांना एकदा त्यांच्या समोर शरण जाऊन जर एकदा म्हटलं की भगवंत आजपासून मला कृपया तुम्ही आपला दास म्हणून स्वीकार करा, तर आपण जरी विसरलो तरी भगवंत कधीच विसरणार नाहीत आणि आपली कृपा कधीही काढणार नाहीत. काही काही बेसिक गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, जसं भगवंतांच्या भक्तांप्रती अपराध वगैरे होऊ देऊ नये, तेवढी जर छोटी काळजी घेतली तर बाकीचे काही पण भौतिक जगातले अधपतन होऊ द्या, अडचणी येऊ द्या, भगवंत आपल्याला कधी विसरणार नाहीत. आणि अजून एक प्रभुपादांच्या लिहिण्यामध्येच एक अजून स्टेटमेंट येतं, त्याच्यामध्ये प्रभुपाद लिहितात की द ग्रेट इज दॅट सर्वंट हु डज नॉट लीव द सर्व्हिस ऑफ हिज मास्टर, की असा सेवक हा खूप चांगला आहे जो की आपल्या स्वामीची कधीही सेवा सोडत नाही. बट द ग्रेटर इज दॅट मास्टर हु इवन आफ्टर द सर्वंट लिव्स हिज सर्व्हिस ड्रॅग्स हिम बाय द हेअर अगेन टू परफेक्शन. पण अशा सेवकापेक्षा पण त्यांचे जे स्वामी आहेत ते अजून खूप महान आहेत, खूप छान आहेत. कारण असा सेवक एकदा जो भगवंतांच्या सेवेमध्ये जोडलेला आहे, चुकून त्याच्या कर्मांमुळे किंवा आधीच्या ज्या हृदयामध्ये जे अनर्थ आहेत त्या अनर्थांमुळे कधी जरी भगवंतांची सेवा चुकून माकून सोडून गेला तरी त्याचे जे स्वामी आहेत, भगवंत आहेत, ते आपल्या सेवकाला कधीच विसरणार नाहीत आणि त्या सेवकाला त्याच्या हृदयामधले हे अनर्थ दुरुस्त करून परत त्याला आपल्या बरोबर नियमितपणे भगवत धामात आणण्यासाठी भगवंत नेहमी प्रयत्नशील राहतात. तर हा फरक आहे भौतिक जगातल्या सेवेमध्ये आणि भगवंतांच्या सेवेमध्ये. भौतिक जगातली सेवा अशी आहे की जन्मभर जरी एखाद्या ठिकाणी एखादा व्यक्ती सेवा करत असेल, नोकरी करत असेल, पण एक जर त्याच्याकडून चूक झाली, कधी कधी ती चूक पूर्ण त्याची वर्षानुवर्षांची जी सेवा आहे ती झाकल्या जाते आणि त्या व्यक्तीला काढलं जातं कधी कधी कामावरून. पण भगवंतांची सेवा अशी नाहीये. भगवंतांची सेवा अशी आहे की तुम्ही असं नाही की एकदा सेवा करून इंद्रिय तृप्ती करा, पण सेवा करताना कधी अनर्थांमुळे, आधीच्या जन्मातल्या काही हृदयामधल्या चुकीच्या गोष्टींमुळे कधी अधपतन जरी झालं तरी आपण जरी भगवंतांना विसरलो तरी भगवंत आपल्याला कधीही विसरणार नाहीत. आणि याचे खूप सारे छान छान उदाहरणं आहेत आपल्या संस्थेमध्ये पण आपण पाहतो. आपण कोणत्या भक्तांचं नाव घेणार नाही, पण आपल्याला धडा शिकण्यासाठी की कशा प्रकारे भगवंत कृष्ण हे आपल्या भक्ताला, तो भक्त जरी विसरला तरी स्वतः भगवंत कधीही विसरत नाहीत. तर आपल्या संस्थेमध्ये एक श्रील प्रभुपादांना मदत करणारे एक खूप छान भक्त होते. सुरुवातीच्या काळामध्ये प्रभुपाद जेव्हा पाश्चात्य देशात गेले तर हे भक्त एका युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर म्हणून होते आणि इंग्रजी भाषेवर त्यांचं छान प्रभुत्व होतं. तर प्रभुपादांनी त्यांना भगवंतांच्या सेवेमध्ये जोडलं की त्यांचा व्यवसाय करत करत, म्हणजे त्यांचं प्रोफेसर जे होते ते त्यांची जिम्मेदारी बघत बघत त्यांनी प्रभुपादांसाठी सेवा केली की प्रभुपादांच्या ज्या मॅन्युस्क्रिप्ट होत्या, त्यांचं जे लिखाण होतं श्रीमद भागवतावरचं वगैरे, ते एडिटर म्हणून त्यांना ठेवलं. एडिटर म्हणजे ते वाचायचं आणि त्याच्यामध्ये लँग्वेज, ग्रॅमॅटिकल ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का ते चेक करायचं, काही दुरुस्ती असतील तर त्या सजेस्ट करायच्या. तर ही सेवा प्रभुपादांनी दिली. आणि नंतर ह्या भक्तांनी वेस्ट व्हर्जिनिया म्हणून एक भाग आहे अमेरिकेमध्ये, तिथे न्यू वृंदावन नावाची कम्युनिटी श्रील प्रभुपादांनी उघडली. तिथं पण या भक्तांनी खूप छान सेवा दिली. पण नंतर प्रभुपाद ह्या जगामधून, भौतिक जगामधून त्यांचं तिरोभाव झाल्यानंतर, भगवत धामात गेल्यानंतर हे भक्त मायेच्या प्रभावाखाली किंवा कोणत्या आधीच्या हृदयामधल्या अनर्थांमुळे थोडेसे भरकटले गेले आणि भक्तांच्या संगतीपासून दूर गेले, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघापासून पण दूर गेले. आणि परत
ज्या मायेच्या आधिपत्याखाली जसं एक भौतिक जीव आपलं जीवन जगतो तशा जीवनामध्ये व्यस्त झाले. पण नंतर भगवंतांच्या कृपेने ज्यावेळेस त्यांचं शरीर दुर्बल झालं आणि शरीरामध्ये बऱ्याच वयानुसार व्याधी यायला लागल्या, त्यावेळेस त्यांना भक्तांचं स्मरण झालं आणि भगवंतांच्या भक्तांच्या कृपेने परत भक्त त्यांच्या संपर्कात आले आणि म्हणाले, जे काही त्यांचं नाव असेल, प्रभूजी तुम्ही इथे कस काय? म्हणजे ते एका अशा ठिकाणी सापडले जिथं की भौतिकवादी लोकच जास्त इंद्रिय तृप्तीसाठी खूप जास्त एकत्र होतात. आणि प्रभूजी तुमच्या शरीरामध्ये काय होतं, काय झालं आणि तुम्ही इथे कस काय? तर तुम्हाला परत आपल्या भक्तांच्या कम्युनिटीमध्ये घेऊन जायचं का मंदिरामध्ये? तिथे आम्ही तुमची काळजी घेऊ चांगली, कारण तुमचं शरीराला आता गरज आहे मदतीची. आणि असं म्हणून भक्तांनी त्यांना परत घेऊन गेले, खूप चांगली शुश्रूषा केली. आणि प्रभूजींना टर्मिनल कॅन्सर वगैरे असं झालेलं, तर भगवंतांच्या भक्तांनी त्यांची खूप छान सेवा केली आणि त्यांना परत भगवत भक्तीचा जो आनंद आहे तो अनुभवास मिळाला. म्हणजे अशा प्रकारे आपण बघतो की हे भक्त भगवंतांच्या भक्तीपासून दूर गेल्यानंतर मायाशक्तीच्या प्रभावाने भगवंतांना विसरले गेले, किंवा आपल्या गुरु महाराजांना श्रील प्रभुपादांनी जी आपल्याला शिकवण दिलेली त्याला पण विस्मरण झालं. पण भगवंतांच्या कृपेने जी की भक्तांच्या स्वरूपातून दाखवल्या गेली, भक्तांनी त्यांना पुन्हा एकदा संधी दिली की कृष्ण भावनेसोबत जोडण्याची, आणि त्यांचा आयुष्याचा जो शेवट झाला तो खूप छान झाला की भगवंतांना स्मरणामध्ये आणि भगवंतांचे भक्त आजूबाजूला भगवंतांचं नामस्मरण करताना, कीर्तन करताना त्यांनी आपला शरीर त्याग केला. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की अशा प्रकारे भगवंत कृष्ण एकदा एखाद्या व्यक्तीने त्यांच्याशी भगवत सेवेमध्ये संबंध प्रस्थापित केल्यानंतर असे स्वामी आहेत की जे आपण विसरलो तरी स्वतः विसरत नाहीत, आणि जरूर भक्ताला परत भक्ती मार्गावर आणण्यासाठी आणि त्याला आपल्याकडे भगवत धामामध्ये आणण्यासाठी भगवंत कृष्ण नेहमी हे संधी शोधतात आणि कधीही आपल्या सेवकाला विसरत नाहीत. कुणाचा काही प्रश्न आहे या मुद्द्यावर? हरे कृष्ण. खूप महत्वाचा मुद्दा आहे की भगवंतांच्या भक्तीमध्ये थोडी अपरिपक्वता जरी राहिली तरी कसं त्या मनुष्यासाठी लूज करण्यासाठी, किंवा लूज करण्याला आपण मराठीत काय म्हणतो, हरवण्यासाठी कोणतीही गोष्ट नाहीये. पण भौतिक सेवेमध्ये आपण पूर्ण जन्मभर जरी भौतिक सेवा केली पण त्याच्यामध्ये थोडी त्रुटी राहिली, कमतरता राहिली, तरी केलेली सर्व सेवा ही निष्फळ बनून जाते. हा फरक आहे भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि भौतिक कार्यामध्ये. कुणाचं काही टिप्पणी, प्रश्न आहे? हरे कृष्ण. टीका टिप्पणी क्लिअर आहे हे हा मुद्दा? नाही होणार प्रभूजी. हरे ठीक ठीक. हरे कृष्ण. तर आपण पुढे जाऊ आणि आजचे श्लोक इथून सुरुवात होतात. श्लोक क्रमांक 18. कृपया हा म्हणण्याचा प्रयत्न करा. तस्यैव हेतो प्रयतेत कोविदो तस्यैव हेतो प्रयतेत कोविदो न लभ्यते यद् भ्रमताम् उपर्यदः. न न लभ्यते रमतामुपर्यदः तल्लभ्यते दुःखवदन्यतः सुखम्. लभ्यते लभ्यते दुःखवदन्यतः दुःखवदन्यतः सुखम् सुखम् कालेन सर्वत्र गभीररंहसा. कालेन सर्वत्र कालेन गभीरहंसा. तर ह्या स्पेसिफिक सेक्शन मध्ये श्लोक क्रमांक 17 ते 17, 18, 19, 20 या 3 ते 4 श्लोकांमध्ये श्रील नारद मुनी व्यासदेवांना भगवंतांच्या भक्तीची महती सांगत आहे की कशा प्रकारे भौतिक सेवेमध्ये कुठे काही कमी राहिली तरी सर्व फळ हे नाश पावतं, पण आध्यात्मिक सेवेमध्ये जे काही आपण चांगलं केलं भगवंतांद्वारे तेच पकडल्या जातं. तर ह्या श्लोकामध्ये नारद मुनी सांगत आहेत, तस्यैव हेतो प्रयतेत कोविदो. कोविदो म्हणजे जे की कोविद म्हणजे खूप बुद्धिमान व्यक्ती आहेत, तात्विक रुची असणाऱ्यांनी जे बुद्धिमान व्यक्ती आहेत
अशांनी असं सांगितलंय की अशा गोष्टींसाठी आपण प्रयत्न केला पाहिजे ज्याचे की फळ हे शाश्वत आहे. शाश्वत म्हणजे अशा प्रकारचं फळ प्राप्त होत आहे जे की निम्न स्तराच्या कोणत्याही जन्मामध्ये आपल्याला मिळणं शक्य नाही. जे खालच्या स्तराचे फळ आहेत त्याच्यापेक्षा शाश्वत असं उच्च स्तराच्या फळासाठी मनुष्यानी प्रयत्न केला पाहिजे. हे कोण सांगून गेलेले? जे बुद्धिमान मनुष्य आहेत. तल्लभ्यते दुःख वदन्यत सुखम. आणि अशा निम्न स्तराच्या सुखासाठी प्रयत्न नाही केला पाहिजे जे की निम्न स्तराच्या जन्मांमध्ये पण प्राप्त होणार आहे. म्हणजे ते कुठे जाणार नाहीये. आपल्याला जर इंद्रिय तृप्तीच करायची आहे तर त्या मनुष्य जन्माचा वापर करायची गरज नाहीये. निम्न स्तराचे जे कोणते जन्म आहेत प्राणी मात्रांचे, कुत्रा, मांजर, बाकीचे कोणते प्राणी असू, त्या सर्व प्राण्यांच्या जन्मामध्ये पण हे इंद्रिय तृप्ती आवश्यक आहे. पण मनुष्य जन्मामध्ये जे एक संधी आहे आपल्याजवळ भगवंतांना जाणून घेण्याची, ती संधी निम्न स्तराच्या प्राणी मात्रांमध्ये उपलब्ध नाहीये. त्याच्यामुळे अशा प्रकारचे जे पंडित, जे बुद्धिमान व्यक्ती आहेत ते आपल्याला सांगत आहेत की अशा शाश्वत फळासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. कुणाला याचा अनुवाद वाचायला आवडेल? हरे कृष्ण. महत्वाचा श्लोक आहे. अनुवाद आणि नंतर तात्पर्य पण वाचू आपण. ठीक आहे, मी वाचतो. तात्विक जिज्ञासू आणि बुद्धिमान लोकांनी सर्वश्रेष्ठ ब्रह्मापासून ते पाताळापर्यंत अप्राप्य असणाऱ्या अंतिम सार्थकासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ज्याप्रमाणे इच्छा नसतानाही काळानुसार दुःखे प्राप्त होत असतात, त्याप्रमाणे इंद्रिय भोगापासून प्राप्त होणारी सुखे काळाच्या ओघात कर्मानुसार आपोआप प्राप्त होत असतात. तर बुद्धिमान मनुष्यांसाठी काय सांगितलेलं आहे, काय करायला पाहिजे त्यांनी? की ब्रह्मलोकापासून पाताळ लोकापर्यंत जे प्रकारचं सुख, जे प्रकारची परिपूर्णता ही अप्राप्य आहे, म्हणजे भगवत धाम प्राप्त करणे, भगवंतांचा प्रेम प्राप्त करणे, त्यांच्याशी सेवा करून अशा प्रकारच्या शाश्वत अंतिम सार्थकासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ते बुद्धिमान मनुष्याचं एक लक्षण आहे. आणि इंद्रिय तृप्तीचे जे कोणते भौतिक सुख आहेत ते नारद मुनी व्यासदेवांना सांगत आहेत ते कुठे जाणार नाहीयेत. ते आपल्याला तसे पण प्राप्त होतील जे आपल्याला प्राप्त होणार आहेत आपल्या कर्मानुसार. इच्छा नसताना पण, जसं आपण मागच्या वेळेला काही दिवसांपूर्वी उदाहरण दिलेलं प्रल्हाद महाराजांचं, की प्रल्हाद महाराज म्हणतात की ज्याप्रमाणे आपण कधी भगवंतांकडे जाऊन दुःख मागत नाही की हे प्रभू 6 महिने झाले माझं डोकं दुखलं नाही, 6 महिने झाले माझे काही गुडघे, हात पाय, सांधे दुखलेले नाहीये, ताप आलेले नाही, किंवा 1 वर्ष झाले डॉक्टरांकडे जावं लागलेलं नाही, तर कृपया मला तुम्ही किमान 4 दिवस तरी हॉस्पिटलाइज व्हावं अशी व्यवस्था करा, असं आपण कधीही भगवंतांना प्रार्थना करत नाही. पण तरीही भौतिक दुःखे ही स्वाभाविकतः नैसर्गिकरित्या आपल्याकडे प्राप्त होतच राहतात. ह्या भौतिक जगाचा गुणधर्म आहे तो. तर नारायण मुनी सांगत आहेत ज्याप्रमाणे भौतिक दुःख पण इच्छा नसताना पण प्राप्त होतात, त्याप्रमाणे भौतिक सुख जे आहेत आपल्याला प्राप्त होणार आहेत कर्मानुसार, त्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरज नाहीये. ती काळानुसार भौतिक सुख पण निश्चित प्राप्त होतील. काळाच्या ओघानुसार, कर्मानुसार आपोआप प्राप्त होतील. त्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरज नाहीये. म्हणून प्रयत्न आपले कुठं गेले पाहिजे, कुठं केंद्रित असले पाहिजे प्रयत्न? नारद मुनी म्हणतात अशा गोष्टीसाठी प्रयत्न करा जे की आपल्याला शाश्वत फळ देतील. तुम्ही या इंद्रिय भोगातून प्राप्त होणाऱ्या भौतिक सुखासाठी प्रयत्न करताल, हे तर ऑटोमॅटिकली मिळणार आहे तुम्हाला. तुमचा वेळ आणि एनर्जी याच्यामध्ये घालू नका. तुम्ही शाश्वत आनंदासाठी तुम्ही प्रयत्न करा भगवत भक्तीतून, असं नारद मुनी सांगत आहेत व्यासदेवांना. कुणाला हे तात्पर्य वाचायला आवडेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी वाचू का प्रभूजी? हा क्षितिजा माताजी, येस. तुम्हाला थोडस स्कॅन तिरपा आहे तर तुम्हाला हो वाचण्यासाठी. हा, हो ठीक हो, आहे. मी प्रयत्न करते. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रत्येक मनुष्य अनेक प्रकारे खटाटोप करून अधिकाधिक इंद्रिय भोग प्राप्त करण्याच्या प्रयत्नात आहे. काही लोक व्यापार, उद्योग, आर्थिक विकास, राजकीय अधिसत्ता इत्यादींमध्ये गुंतलेले आहेत आणि त्यातूनही काही लोक पुढील जन्मी उत्तम लोकांची प्राप्ती करून सुखी होण्यासाठी सकाम कर्माच्या अनुष्ठानात गुंतलेले आहेत.
असे म्हटले आहे की चंद्रलोकावरील निवासी सोमरसाचे पान करून अधिक इंद्रिय भोग घेण्यास पात्र असतात व चांगले उपकार कार्य केल्याने पितृलोकांची प्राप्ती होत असते. म्हणजे इंद्रिय भोगासाठी जीवनकालात अथवा मृत्यूनंतर अनेक व्यवस्था उपलब्ध आहेत. काही लोक पुण्यकर्म केल्या वाचून यांत्रिकी साह्याने चंद्र किंवा इतर लोकात पोहोचण्यासाठी उत्सुक आहेत. पुढचं दिसत नाहीये प्रभूजी. हा, पण हे घडणार नाही. ईश्वरीय नियमाप्रमाणे वेगळी स्थळे वेगवेगळ्या स्तरांवरील जीवांसाठी त्यांच्या कृतकर्मानुसार निश्चित केलेली आहेत. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे केवळ पुण्यकर्मानेच कोणीही चांगल्या कुटुंबात जन्म, संपत्ती, उत्तम शिक्षण आणि निरोगी शरीरयष्टी मिळवू शकतो. याच जीवनात आपण पाहू शकतो की कोणीही चांगले शिक्षण किंवा धन चांगल्या कर्माने मिळवू शकतो. त्याचप्रमाणे पुढील जन्मात आपल्याला हवे असलेले स्थान पुण्यकर्मानेच मिळते. नाहीतर एकाच स्थळी व एकाच वेळी जन्माला आलेल्या दोन व्यक्ती वेगवेगळ्या स्थितीत आढळतात. हे कसे? काहीही असो, या सगळ्याच भौतिक स्थिती अनित्य आहेत. ब्रह्मलोकातील स्थिती काय किंवा अगदी खालच्या पातळी लोकांतील स्थिती काय, सर्वच कर्मानुसार परिवर्तनशील आहेत. चिंतनशील माणसाने या स्थितींनी मोहित होऊ नये, जेणेकरून या लोकात अथवा दुसऱ्या लोकात कुठेही पुढचं दिसत नाहीये प्रभूजी. कोठेही असो, या दुःखकारक भौतिक जगात परत येणे भाग पाडले जाणार नाही. अशा पूर्ण आनंदाच्या नित्य जीवनात प्रवेश करण्याचा त्याने प्रयत्न केला पाहिजे. दुःख आणि मिश्रित सुख अशी भौतिक जीवनाची दोन अंगे आहेत व ती ब्रह्मलोकात आणि इतर लोकात सुद्धा आहेतच. ती देवतांच्या जीवनात असतात आणि श्वान व शुकरांच्या जीवनात सुद्धा असतात. जीवांची दुःखे व मिश्र सुखे वेगवेगळ्या प्रमाणात आणि गुणवत्तेची असतात, परंतु कोणीही जन्म, मरण, जरा आणि व्याधी या दुःखांपासून मुक्त नाही. तसेच प्रत्येकाला त्याचे नियत सुख आहे. केवळ व्यक्तिगत प्रयत्नाने कोणीही यात काही गटवृद्धी घेऊ शकत नाही. जरी सुख प्राप्ती करता आले तरी ते नष्ट होणारच असते. म्हणून या अस्थायी गोष्टींसाठी कोणीही कालापव्यय करू नये. प्रत्येकाने भगवंतांकडे परतण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येकाच्या जीवनाचे हेच ध्येय असावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप छान माताजी, धन्यवाद. तर इथे आपल्याला नारद मुनी सांगत आहेत, श्रीमद भागवतमच्या तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद समजावून सांगत आहेत की जे भौतिक सुख मिळण्याची जी मात्रा आहे, तुमच्यासाठी असू द्या, क्षितिजा माताजी, पूजा माताजींसाठी, किरण प्रभूजींसाठी, माझ्यासाठी, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीसाठी जे भौतिक सुख या जीवनामध्ये प्राप्त होणार आहे त्याची मात्रा ठरलेली, म्हणजे ते किती प्रमाणात प्राप्त होणार आहे. तर त्याच्या जास्त जर आपण भौतिक सुख प्राप्त करण्याचा प्रयत्न केला तर त्या सुखासोबतच आपल्याला दुःख पण ओढून आणावी लागतील. तर श्रीमद भागवतम आपल्याला सांगत आहे की अशा भौतिक सुखासाठी, जे की तुम्हाला प्राप्त होणारच आहे तुमच्या कर्मफळानुसार, तुम्ही जास्त प्रयत्न करू नका. कशासाठी प्रयत्न करा? जे की शाश्वत सुख आहे भगवंतांच्या भक्तीमध्ये, त्याच्यासाठी प्रयत्न करा. कारण ते जे शाश्वत प्रगती आहे भगवंतांच्या सेवेमध्ये, ती बाकीच्या निम्न स्तराच्या जीवन योनीमध्ये आपल्याला मिळणं शक्य नाहीये. ती आत्ताच त्याची संधी आहे. पण जी गोष्ट अशी पण उपलब्ध आहे, ते श्रील प्रभुपादजी सांगतात की निम्न स्तराच्या जे जन्म आहे, जसं श्वान म्हणजे कुत्र्याचा जन्म किंवा शुकर म्हणजे डुक्कर वगैरे, अशा प्रकारच्या निम्न स्तराच्या जीवनामध्ये पण हे भौतिक जे सुख आहे ते उपलब्ध आहे, ते कुठे जाणार नाहीये. त्याच्यामुळे त्याच्यासाठी तुम्ही घाबरू नका. त्याच्यासाठी आपला काल अपव्यय म्हणजे आपला वेळ व्यर्थ घालू नका. अशा गोष्टींसाठी प्रयत्न करा जे की आपल्याला शाश्वत फायदा देणार आहेत. भगवंतांच्या भक्तीमध्ये प्रगतीसाठी प्रयत्न करा. हेच प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाचे काय असले पाहिजे? ध्येय असले पाहिजे. आणि असं नाही की तुम्ही भगवंतांच्या भक्ती मार्गाचा स्वीकार केला म्हणजे तुम्ही आपल्या जिम्मेदाऱ्या सोडल्या, असं अजिबात नाही. आपण इतक्या साऱ्या चांगल्या भक्तांचं उदाहरण पाहतो. अर्जुनाचं उदाहरण पाहतो. अर्जुनाला किती पत्नी होत्या? किती हे होत्या? कुटुंब किती होतं त्याचं अर्जुनाचा? कोण सांगू शकेल?
ऍटलिस्ट आपल्याला द्रौपदी माहिती आहे आणि सुभद्रा पण माहिती सुभद्रा. आहे, जी की भगवंतांची बहीण होते. हम्म. आणि एवढं सगळं असून राज्य एक क्षत्रिय म्हणून त्याला ऑब्व्हियसली राज्य पण पाहावं लागायचं, मदत आपल्या मोठ्या भावाला म्हणजे युधिष्ठिर महाराजांना मदत करण्यासाठी. आणि अर्जुन हा अशा प्रकारचा युद्ध होता की इंद्रापासून शंकरांपासून वेगवेगळ्या देवतांशी पण, म्हणजे त्यांच्या प्रसन्नते शंकरांसाठी शंकरांच्या प्रसन्नतेसाठी अर्जुनाने त्यांच्यासोबत हे केलेलं, युद्ध केलेलं आणि त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून पशुपात अस्त्र प्राप्त केलेलं. तर असा महान हा एकतर म्हणजे गृहस्थी पण चालवायची असायची आणि इतका महान युद्ध पण होतं अर्जुन, पण एवढं सगळं करून भगवंतांना कधी विसरला नाही. किंवा वेगवेगळ्या राजांचं आपण जर वर्णन वाचलं, मग ते राजा युधिष्ठिर महाराज असो किंवा परीक्षित महाराज असो किंवा प्रल्हाद महाराज, ध्रुव महाराज किंवा शिबी महाराज, अमरीश महाराज, ह्या सगळ्या राजा महाराजांचे जे व्याप असायचा तो आपल्या कोणाच्याही व्यापापेक्षा निश्चित खूप मोठ्या प्रमाणावर व्याप आहे. पण असा व्याप असताना पण त्यांनी कधी भगवंतांच्या भक्तीमध्ये कधी कोणती कसर सोडली नाही किंवा त्याच्यासाठी वेळ आणि प्रयत्न देण्यामध्ये कधी कोणती कमतरता सोडली नाही. तर असं नाहीये की भगवंतांची भक्ती स्वीकारणं म्हणजे आपल्या भौतिक जिम्मेदाऱ्यांना इग्नोर करणं. पण इथे सांगितलंय त्या भौतिक जिम्मेदाऱ्या करण्यातच केवळ आपल्या जीवनाचं समाधान नाही मानायला पाहिजे. अशा गोष्टीसाठी प्रयत्न केला पाहिजे जे आपल्याला शाश्वत सुख प्राप्त करून देतील, भगवंतांची भक्ती. तर आपण पुढचा श्लोक वाचू. इथे कुणाला काही प्रश्न, काही टिप्पणी आहे आतापर्यंत आपण पाहिलेल्या मुद्द्यांवर आज? हरे कृष्ण. किरण जाधव प्रभू, मनीषा माताजी, नवनाथ प्रभू, राजश्री माताजी, संजय घुमे प्रभू. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आपण पुढे जाऊ. न वै जनो जातु कथंचना व्रजेन, मुकुंद सेव्यन्य वदंग संस्कृतिम, सेवं वदन् संस्कृतम् स्मरन् मुकुन्दाङ्घ्रि उपगुहनं पुनर् स्मरन् उपगृहं पुनः विहतुम् इच्छेन्नरसः ग्रहो जनः, विहाते नरसंग्रहो जनः. तर ह्या स्पेसिफिक सेक्शन मधला हा 17, 18, 19 या सेक्शन मध्ये नारद मुनी इथे कन्क्लूड करतील की कसं भगवंतांच्या भक्तीमध्ये, भगवंतांची भक्ती ही भौतिक कार्यापेक्षा नेहमी ही श्रेष्ठ राहते. आणि या भक्तीमध्ये थोडी काही अपरिपक्वता कमी जरी राहिली तरी त्याचं जे फळ आहे ते शाश्वत मिळतं. भगवंतांच्या कृपेने असा व्यक्ती पण त्याच्या हृदयातले अनर्थ काढून पुन्हा भगवत भक्तीमध्ये स्थित होतो. जसं आपण एक उदाहरण पाहिलंय का प्रभूजींचं, शिल प्रभुपदांच्या वरिष्ठ शिष्याचं. तर इथे नारद मुनी या श्लोकामध्ये सांगत आहेत, प्रिय व्यासदेव, भगवान श्री कृष्णांचा भक्त काही निमित्ताने जरी पतित झाला तरी त्याला इतरांप्रमाणे म्हणजे कुणाप्रमाणे? सकाम कर्म करणारे जे भौतिकवादी व्यक्ती आहेत त्यांच्या प्रमाणे, तरी त्याला इतरांप्रमाणे सकाम कर्मी भौतिक अस्तित्वाच्या प्रभावातून निश्चितपणे जावे लागत नाही. ज्या व्यक्तीने भगवत चरण कमळांची गोडी चाखली आहे तो केवळ त्याच भाव आविष्काराचे वारंवार चिंतन करीत असतो. तर इथे नारद मुनी सांगतात की कधी कदाचित कोणत्या कारणाने त्याच्या हृदयातल्या अनर्थांमुळे कदाचित त्या भक्ताचं पतन जरी झालं तरी तो भौतिक अस्तित्वाच्या म्हणजे मायाशक्तीच्या प्रभावाखाली निश्चित राहत नाही. भगवंत त्याची त्या पतित अवस्थेमध्ये पण काळजी घेतात. तर याचं आपण तात्पर्य वाचल्यानंतर काही उदाहरणे इथे चर्चा करू. आपल्यापैकी कुणाला तात्पर्य वाचायला आवडेल याचा? हरे कृष्ण. मी वाचू का? हा, पूजा माताजी.
संजय ओके प्रभू, संजय. तुम्हाला पुढचं पुढचं सांगतो प्रभू, काय हरकत. हरे कृष्ण. भगवंतांचा भक्त भौतिक अस्तित्वाच्या समूहातून आपोआप उदास होत असतो, कारण तो रसग्रह असतो. अर्थात त्याने भगवंतांच्या चरणकमळांची गोडी चाखलेली असते. नेहमीच अवनत स्थितीत असणाऱ्यास अशा सकाम सारख्यांच्या अनिष्ट संगतीमुळे पतित झालेल्या भक्तांची अनेक उदाहरणे आहेत. परंतु भक्तांचे जरी पतन झाले तरी त्यांना पतितकर्मी मनुष्यांप्रमाणे कधीच समजता येत नाही. कर्मी मनुष्य आपल्या स्वतःच्या कर्मफळांचा परिणाम भोगीत असतो, तर भक्त स्वतः भगवंतांच्या निर्देशानुसार प्राप्त झालेल्या दंडाने सुधारत असतो. एका अनाथ मुलाची दुःखे आणि राजाच्या लाडक्या मुलाची दुःखे सारखीच असत नाहीत. अनाथ मुलांची काळजी घेणारे कोणीच नसते, म्हणून ते खरोखरीच दरिद्री असते. तर श्रीमंतांचा लाडका पुत्र जरी एखाद्या अनाथ बालकांप्रमाणेच बालक आहे, तरी तो नेहमीच समर्थ पित्याच्या आश्रयाखाली असतो. कधी कधी कनिष्ठ स्तरावरील भक्त चुकीच्या संगतीमुळे सकाम कर्म्यांसारखे अनुकरण करतो. सकामकर्मी भौतिक जगावर आपला अधिकार गाजवू पाहतात. त्याचप्रमाणे एखादा नवसाधक भक्त मूर्खासारखे भगवत भक्तीचे फळ म्हणून भौतिक सामर्थ्य प्राप्त करण्याची इच्छा करतो. अशा भक्तांना कधी कधी स्वतः भगवंतच संकटात टाकतात. विशेष कृपा म्हणून ते त्याची सर्व भौतिक संपत्ती हरण करतात. अशा घटनेने संभ्रांत झालेल्या भक्ताला मित्र कुटुंबीय सोडून जातात आणि मग भगवंतांच्या कृपेने तो त्यांची सेवा करण्याच्या स्थितीवर आणला जातो. भगवद्गीतेत म्हटले आहे की भ्रष्ट योग्यांना किंवा पतित भक्ताला विद्वान ब्राह्मण कुळात किंवा धनाढ्य वैश्य कुळात जन्म घेण्याची संधी दिली जाते. परंतु अशा स्थितीतील भक्त भगवंतांनी शिक्षा करून असहाय्य स्थितीत टाकलेल्या भक्तापेक्षा अधिक भाग्यवान नाही. भगवत इच्छेने जो भक्त असह्य स्थितीत टाकला गेला आहे, तो चांगल्या कुळात जन्मलेल्या भक्तापेक्षा अधिक भाग्यवान असतो. कारण चांगल्या कुळात जन्मलेला असा पतित भक्त क्षीण सौभाग्यामुळे भगवंतांचे चरणकमळ विसरून जाण्याची शक्यता असते. परंतु दुःखमय अवस्थेत टाकला गेलेला भक्त सगळीकडून स्वतःला असहाय्य समजून भगवंतांच्या चरणांपाशी येतो, म्हणून तो अधिक भाग्यवान असतो. शुद्ध भक्ती दिव्यदृष्ट्या इतकी अस्वादनीय आहे की भक्त भौतिक भोगांविषयी आपोआप अनासक्त होत जातो. हे प्रगतशील भक्तातील पूर्णत्वाचे चिन्ह आहे. शुद्ध भक्त भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमळांचे अखंड स्मरण करीत असतो आणि त्याला त्यांचा क्षणभरही विसर पडत नाही. त्याला त्यापुढे त्रिलोकीचे वैभव देखील तुच्छ वाटते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तर इथे श्रील प्रभुपाद आपल्याला सांगत आहेत की भगवंतांच्या भक्ताचं एक लक्षण काय आहे की भौतिक सुखातून प्राप्त होणारा जो अनुभव आहे त्याच्याबद्दल हळूहळू आपला जो रस आहे, आपली जी गोडी आहे ती हळूहळू कमी होत जाते आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये प्राप्त होणारा जो आनंद आहे तो अनुभवण्यासाठी असे भक्त हे नेहमीच जास्त उत्सुक असतात. तर भौतिक आपल्याला कळून घ्यायचंय की आध्यात्मिक जीवनामध्ये खरीच आपली प्रगती होत आहे का. खूप साधी मात्रा म्हणजे भौतिक आनंदाप्रती जो रस, आपला जो इंटरेस्ट आहे तो हळूहळू कमी होत आहे का, आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये आपली जी रुची आहे ती हळूहळू वाढत आहे का, ही एका भक्ताच्या भक्तीमध्ये प्रगती करण्याचं प्रमाण आहे, बॅरोमीटर आहे. आणि इथे सांगितलेलं आहे अशा दोन व्यक्तींमधील फरक, की एक व्यक्ती ज्याला की या भौतिक जगामध्ये थोडीशी शिक्षा दिली गेलेली आहे, थोडासा त्रास भोगावा लागत आहे, वर्सेस त्याच्या विरुद्ध असा व्यक्ती ज्याला की त्याच्या मागच्या भौतिक कर्मांमुळे शिक्षा म्हणून दुःख प्राप्त होत आहेत. ह्या दोन्हीमध्ये फरक आहे. जसं मी तुम्हाला उदाहरण देतो, उदाहरणावरून तुम्हाला क्लिअर होईल की काही महिन्यांपूर्वी मी एक सत्य घटना वाचलेली एका वर्तमानपत्राच्या एका लेखामध्ये, ज्याच्यात सांगितलं होतं की गुजरातमध्ये सुरत हे एक शहर आहे जिथं की डायमंड्स, हिऱ्यांचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. तर त्या सुरत मधले एक हिऱ्यांचे मोठे व्यापारी, त्यांचं नाव घेणं आपण इथे बरोबर राहणार नाही, पण त्यांच्या उदाहरणावरून शिकणं खूप महत्वाचं आहे. तर हे करोडोपती
असे श्रीमंत व्यापारी आहेत. पण स्वतःच्या मुलाला व्यापारामध्ये आणण्या अगोदर त्या मुलाला पैशाचं मूल्य कळावं आणि त्याला हार्डवर्क म्हणजे कठीण परिश्रमाचं मूल्य कळावं, याच्यासाठी त्यांनी एक उपाय केला. त्या व्यावसायिकांनी, त्या हिऱ्याच्या व्यापाऱ्यांनी त्यांनी काय केलं की त्या मुलाला एक छोटी तुटपुंजी पैसे दिले, मे बी 400-500 रुपये असतील मॅक्सिमम, त्याच्यापेक्षा जास्त नाही, आणि तिकीट काढून दिलं. साऊथ म्हणजे दक्षिण भारतातल्या, मला वाटतं केरळ का कुठेतरी पाठवलं त्यांनी, की तिथं राहायचं, तिथं जायचं, आणि हे सुरुवातीचे 300-400 रुपये तिथं गेल्यानंतर स्वतः काम मिळवायचं, आणि ते काम मिळून जवळपास 2 ते 3 महिने स्वतःच तिथे राहायचं, केवळ स्वतःच्या मिळवलेल्या पैशाने, कामाने. आणि असं स्वतःच्या पायावर उभं राहायची ज्यावेळेस तुला सवय लागेल, त्यावेळेस 3 महिन्यानंतर तू परत घरी यायचं, तुझी व्यवस्था केली जाईल. तर अशा प्रकारे त्या व्यक्तीने म्हणजे जवळपास कोणतेही त्या मुलाजवळ पैसे न ठेवता स्वतःच्या परिश्रमाने त्या मुलाला नोकरी मिळवून देण्यामध्ये वडील बिलकुल मदत करणार नाहीत. मग स्वतः तू हॉटेलमध्ये जाऊन त्यांना रिक्वेस्ट कर, किंवा दुकानात जाऊन त्यांना रिक्वेस्ट कर की मला काम देता का, आणि स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या टॅलेंटच्या बेसिसवर काम शोधायचं आणि त्याच्यावर स्वतः सांभाळून 3 महिने राहून दाखवायचं. त्याच्यानंतर ती एक ट्रेनिंग म्हणून त्यांनी मुलाला पाठवलं. तर अशा प्रकारे आपण बघतो की कधी कधी भगवंत भक्त पण आपला असा एक मुलगा जो की भक्त आहे, पण हृदयामध्ये काही अनर्थ त्याचे राहिलेले आहेत, तर त्याला या भौतिक जगामध्ये काही अडचणींचा सामना करण्यासाठी पाठवतात. कशासाठी पाठवतात? जेणेकरून त्या भक्ताच्या हृदयामध्ये राहिलेले जे कोणते अनर्थ आहेत ते दूर होऊन तो भक्त पूर्णतः शुद्ध होऊन त्यांच्याकडे भगवत धामामध्ये परत येऊन शाश्वत आनंदाचा अनुभव करता येईल भगवंतांसोबत राहून त्याला. पण त्याच्या विरुद्ध अशा व्यक्तीची तुलना केलेली आहे जो व्यक्ती आपल्या भौतिक कर्मफळांमुळे, ज्याला फोर्स्ड म्हणजे जबरदस्तीने या भौतिक जगामध्ये दुःख भोगावं लागत आहेत. जसं की एखादा भिकाऱ्याचा वगैरे मुलगा, अनाथ मुलगा, की त्याला पण दुःख भोगावं लागत आहे, पण त्याला ते दुःख काही स्वेच्छेने नाही भोगावं लागत आहे, ते त्याच्यावर जबरदस्तीने लादलेलं आहे त्याच्या आधीच्या कोणत्या कर्मफळांमुळे वगैरे, जिथे की ह्या भौतिक जगामध्ये खूप सारं स्ट्रगल, खूप सारा अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर या दोन मुलांमध्ये फरक आहे. एक मुलगा अडचणींचा सामना करत आहे, पण त्याचे वडील हे बिलियनियर आहेत, करोडपती आहेत. त्यांनी त्या मुलाला एका स्पेसिफिक म्हणजे मेहनतीचं फळ कळण्यासाठी, आपल्या पैशांचं मूल्य कळण्यासाठी ट्रेनिंग म्हणून त्याला याच्यामध्ये ठेवलेलं आहे, दरिद्रतेमध्ये किंवा अडचणीच्या सर्कमस्टान्सेस मध्ये. त्याच्या विरुद्ध असा एक दुसरा मुलगा आहे ज्याला कंपल्सरी म्हणजे त्याला कोणती दुसरी चॉईस नाहीये, तर जबरदस्तीने आधीच्या कर्मफळांमुळे इथे अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर अशाच प्रकारे भगवंतांचे जे भक्त आहेत, ज्यांना भगवंत कधी कधी त्यांच्या हृदयाचं शुद्धीकरण करण्यासाठी अडचणींचा सामना करण्यासाठी ठेवतात, आणि जे भौतिक कर्मी लोक आहेत, जे आपल्या कर्मफळांमुळे ह्या अडचणींचा सामना करावा लागतो, असं कंपॅरिझन, तुलना श्रीमद भागवतम देत आहे. आणि त्याच्यामुळे इथे भागवतांमधल्याच एका स्पेसिफिक श्लोकाचं श्रील प्रभुपादजी रेफरन्स देत आहेत. तो श्लोक पण आपण आता पाहू, की ज्यावेळेस भगवंत असं सांगतात की एका व्यक्तीवर जर कृपा प्रदान करायची आहे भगवंतांना, तर कदाचित ते व्यक्तीला काय अपेक्षित आहे, काय पाहिजे ते भगवंत पुरवतील. पण त्या एखाद्या व्यक्तीला जर विशेष कृपा प्रदान करायची आहे, की त्याला ह्याच जन्मामध्ये त्याचं हृदय पूर्णपणे स्वच्छ करून त्याला भगवत धामामध्ये आणून शाश्वत त्याला भगवत धाम प्राप्त करून द्यायचंय, तर अशा भक्ताला विशेष कृपा प्रदान करायची आहे, तर भगवंत काय करतात की त्याला अशा स्पेसिफिक अडचणीमध्ये, अशा सिच्युएशन मध्ये टाकतात की ज्या स्थितीमध्ये त्या भक्ताला भगवंतांचे चरण कमलांचं समर्पण करण्यापासून आणि त्यांचा आश्रय प्राप्त करण्यापासून दुसरं कोणतंच आधार राहणार नाही. आणि त्याचे जे आप्तेष्ट आहेत, कधी कधी जवळची व्यक्ती पण आपल्याला जाणवतं की अडचणीच्या काळामध्ये आपल्याला विमुख करून टाकतात, आपल्याला दूर करून टाकतात. तर भगवंतांच्या भक्तांना समजून घ्यायला पाहिजे की भगवंतांनी दिलेली स्पेशल आपल्याला परीक्षा आहे, आणि त्याच्यामध्ये त्या परीक्षेचा हेतू हा आहे की बाकीच्या जगातल्या बाकीच्या सर्व आप्तेष्टांनी, भौतिक नात्यामधल्या लोकांनी जरी आपली साथ सोडली, तरी आपण जर भगवंतांना शरण गेलो
आणि त्यांचं जर चरण कमलांची आपण साथ सोडली नाही तर भगवंत पण अशा भक्ताला कधीही सोडणार नाहीत. उलट कधी कधी भगवंत कृष्ण मुद्दामून अशा परीक्षेमध्ये भक्तांना टाकतात. ऑफकोर्स कोणत्याही अंडू पांडू भक्ताला टाकत नाहीत भगवंत अशा परीक्षेमध्ये, कारण ही खूप कठोर परीक्षा आहे. त्या परीक्षेमध्ये टाकण्यासाठी भगवंताची तेवढी पात्रता पण पाहिजे. पण जर तो भक्त ती परीक्षा व्यवस्थित पास करू शकला तर त्याचं जे परिणाम आहे, त्याचं जे फळ आहे ते खूप मोठं आहे. भगवंतांची साक्षात कृपा त्या भक्ताला प्राप्त होते आणि तो भक्त शाश्वत आनंद प्राप्त करू शकतो भगवत धामामध्ये परतून. तर हा श्लोक आपण एकदा पाहू. श्रीमद भागवतामधला खूप महत्वाचा श्लोक आहे आणि तुम्ही कृपया गैरसमज करून घेऊ नका. खूप श्रेष्ठ भगवंतांच्या भक्तांनाच अशी परीक्षा दिली जाते. 5वीच्या मुलाला PhD पेपर कधी दिला जाणार नाही आणि पहिलीच्या मुलाला कधी 10वीचा पेपर दिला जाणार नाही. तर आपल्या कुवतीप्रमाणेच भगवंत आपल्याला पण परीक्षा देतात. तर हा श्लोक कृपया तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. खूप खूप महत्वाचा श्लोक आहे आणि हा भगवंतांनी युधिष्ठिर महाराजांना हा श्लोक म्हटलेला आहे 10व्या स्कंदामध्ये. श्रीमद भागवतांच्या 88वा अध्याय आहे आणि 8वा श्लोक आहे. तर कृपया तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. श्री भगवान उवाच श्री भगवान भगवानुवाच यस्याहम् अनुगृह्णामि यस्याहं मृगुयामि यस्याहम् अनुगृह्णामि यस्याहम् अनुगृह्णामि हरिष्ये तद्धनं शनैः हरिष्येत्तनं ततो धनं त्यजन्त्यस्य ततो धनं त्यज्यस्य स्वजना दुःखदुःखितम् स्वजना दुःखदुःखितम्. तर इथे भगवंत सांगत आहेत की ज्या वेळेस ते त्यांच्या एखाद्या भक्तावर विशेष कृपा प्रदान करतात त्यावेळेस ते त्या भक्ताचे जे आश्रय प्राप्त करण्याचे जे साधन आहेत ते एक एक करून सगळे काढून घेतात. कशामुळे काढून घेतात? जेणेकरून त्या भक्ताला आश्रय घेण्यासाठी भगवंतांच्या चरण कमळाशिवाय दुसरं कोणतीही गोष्ट राहू नये. तर अशा स्थितीमध्ये ज्या वेळेस भक्तांना आश्रय घेण्यासाठी दुसरी कोणतीही भौतिक गोष्ट उपलब्ध नाही त्यावेळेस ते भगवंतांच्या चरण कमलाचं एकदम गच्च पकडून आश्रय घेतात आणि त्यांनी आपल्या जीवनाचं हे परिपूर्णता प्राप्त करतात. जसं तुम्हाला एक उदाहरण देतो की कोणता जर व्यक्ती पाण्यात पडलेला आहे आणि त्याला पोहता येत नाहीये तर त्याला जर तुम्ही एखादी दोरी जर फेकली तर पूर्ण जीवानिशी पूर्ण शक्ती लावून तो त्या दोरीला पकडण्याचा प्रयत्न करेल जेणेकरून तो बुडणार नाही. आणि ती दोरी हे एकमेव साधन आहे त्याला बुडण्यापासून वाचवण्यासाठी. अशा प्रकारे भगवंत काय करतात की भौतिक जगात आपण पडलेलो आहोत म्हणजे आपण पाण्यामध्ये पडलेलो आहोत आणि गटांगळ्या खात आहोत म्हणजे वर खाली येत आहोत. श्वास घ्यायला आपल्याला प्रॉब्लेम होता, पोहता येत नाहीये. तर अशा वेळेला बाकीचे जे आश्रयाचे साधन आहेत की कोणत्यातले वेली लोंबकळणाऱ्या असू द्या किंवा कोणता दगड ज्याला खडक ज्याला पकडता येईल अशा प्रकारचे सर्व आश्रय घेण्याचे साधन भगवंत दूर करून टाकतात जेणेकरून त्याला भगवंतांच्या चरण कमल हे एकच आश्रयाचं साधन राहावं आणि त्यांनी त्याला गच्च पकडावं जेणेकरून हृदयातले त्याचे अनर्थ दूर होतील आणि तो भगवंतांच्या शाश्वत धामाला प्राप्त करण्यासाठी तयार होईल. तर ही आहे भगवंतांची विशेष कृपा. हे कोण सांगत आहेत? भगवंत कृष्ण युधिष्ठिर महाराजांना सांगत आहेत. का सांगत आहेत? कारण युधिष्ठिर महाराज जे आपण बघतो की पूर्णपणे धर्माचे पालन करणारे असे साक्षात धर्मराजाचे पुत्र होते युधिष्ठिर महाराज. त्यांना आणि त्यांच्या बाकीच्या बांधवांना म्हणजे पांडवांना वेगवेगळ्या अवघड स्थितीतून जावं लागलं भगवंतांचे सेवक असताना पण. तर का? तर भगवंत इथे सांगत आहेत पांडवांना का अवघड स्थितीतून जावं लागलं जेणेकरून भगवंतांची ती विशेष कृपा होती त्यांच्यावर की ते भगवंतांच्या चरण कमलाचा आश्रय घेऊन भगवत धामामध्ये लगेच परतावेत आणि त्यांच्या उदाहरणातून आपल्याला पण शिकायला मिळावं की
कशा प्रकारे आपण नेहमी कोणत्याही परिस्थितीमध्ये, अवघड परिस्थितीमध्ये पण भगवंतांचीच नेहमी आपण कशा प्रकारे सेवा करायला पाहिजे. कुणाला काही शंका आहे या उदाहरणावर? हरे कृष्ण. की कशा प्रकारे हे दोन प्रकारच्या मुलांच्या ज्या अडचणी आहेत, एक मुलगा आहे तो श्रीमंत बापाचा मुलगा आहे, ज्याला अडचणीमध्ये टाकलेलं आहे एक विशेष शिकवण प्रदान करण्यासाठी, आणि दुसरा मुलगा आहे ज्याला त्याच्या आधीच्या कर्मफळामुळे जबरदस्ती अडचणींचा सामना करायला मिळत आहे. तर भगवंतांचे भक्त हे अशा मुलासारखे आहेत ज्यांचे वडील त्यांना मुद्दामून थोड्या अडचणींचा सामना करण्यासाठी पाठवत आहेत, जेणेकरून त्याचं शुद्धीकरण होईल. आणि भौतिकवादी व्यक्ती हे असे व्यक्ती आहेत ज्यांना की चॉईस नाहीये, ज्यांना की कोणता हे चूज करायचं का ते चूज करायचं अशी त्यांना चॉईस दिलेली नाहीये, निवड दिलेली नाहीये. त्यांना त्यांच्या कर्मफळांप्रमाणे कंपल्सरीली अनिवार्य ह्या भौतिक शिक्षा प्राप्त केलेल्या आहेत त्यांनी. कुणाचा काही प्रश्न आहे यावर? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, मला विचारायचं होतं की आपण आता आधीच्या श्लोकामध्ये म्हटलं ना की भौतिक तुम्हाला किती मिळणार हे ठरलेलं आहे, म्हणून आपण त्याच्यावरती फार त्रास घ्यायचा नाही, अटेम्प्ट करायचा नाही. तसं आध्यात्मिक पण ठरलेलं असतं का, किती प्रगती करणार, का स्काय इज द लिमिट? स्काय इज द लिमिट. इवन स्काय इज नॉट द लिमिट. आध्यात्मिक हे असं आहे की भगवंतांच्या भक्तीमध्ये किती प्रगती करू आपण, किंवा भगवंतांना आपण किती प्रसन्न करू, ह्याची काही लिमिट नाही क्षितिजा माताजी. ठीक आहे. तर तर अशा ठिकाणी त्याच्यामुळे शास्त्र सांगत आहेत आपल्याला प्रयत्न करा जिथे. प्रभूजी मला एक विचारायचं होतं. हा माता एकच मिनिट, हे एवढं आपण हो चालेल. तर धन्यवाद. हरे कृष्ण. तर त्याच्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी आपण हव्यास ठेवला पाहिजे, आपण लोभी असलं पाहिजे, जिथं प्राप्त करणारं जे लिमिट आहे ते अनलिमिटेड आहे. ठीक आहे. हरे कृष्ण. थँक्यू प्रभूजी. हरे कृष्ण. येस, मनीषा जोशी माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. ते म्हणजे भगवंतांना प्राप्त करून घ्यायचे प्रत्येकाच्या काही म्हणजे ठराविक गोष्टी अशा असतील ना की एक अशाच मार्गाने जायला पाहिजे किंवा काही विशिष्ट गोष्टच केली पाहिजे असं काही नाहीये ना. आता हे आपल्याला सांगितलेलं आहे शिलप्रभुपादांनी की नामस्मरण हे महत्वाचं आहे. बरोबर. पण भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी अजून प्रत्येक जण काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी करत असेल ना. बघा, नामस्मरण महत्वाचं हे प्रभुपादांनी स्वतः नाही सांगितलेलं. त्यांनी कुठून आलं हे नामस्मरण कुणी शिकवलं? सगळ्यात अगोदर श्री चैतन्य महाप्रभूंनी, जे की भगवंत कृष्णांचा कलियुगातल्या लोकांच्या उद्धारासाठीचा अवतार आहे. तर जसं एखाद्या व्यक्तीला समजा, आता तर ती स्थिती समजून तेवढं सोपं नाहीये, पण कोविडचा काळ आठवू आपण. कोविडच्या काळामध्ये सुरुवातीला लस येण्याच्या अगोदर एक स्पेसिफिक गोळी होती, नाव रेमडेसिवीर असंच काहीतरी नाव होतं त्याचं. रेमडेसिवीर. तर तुम्ही म्हणाल की प्रभूजी तो तापच आहे ना, मग आपण पॅरासिटामॉल घेऊन पाहायचं का, किंवा क्रोसिन घेऊन पाहायचं का? की नाही, अरे बाबा तो रोग अगोदरच वाढत आहे, त्याला जर आपल्याला लगेच कव्हर करायचंय तर सध्या हे सगळ्यात इफेक्टिव्ह औषध आहे, म्हणून ते आपण तेच देण्याचा प्रयत्न करू, दुसरं काही उपलब्ध नाहीये तोपर्यंत. तसं ह्या कलियुगामध्ये श्री चैतन्य महाप्रभूंनी सगळ्यात इफेक्टिव्ह उपायकारक जे औषध सांगितलेले ते आहे नामस्मरण. तर बाकीच्या ज्या सर्व प्रोसेस आहेत, ज्या बाकीच्या सगळ्या ज्या क्रिया आहे भगवंतांना प्रसन्न करण्याच्या, त्या ह्या नामस्मरणाच्या असिस्टंट आहेत. ठीक आहे. तर सगळ्यात जे इफेक्टिव्ह औषध आहे ते द्या, आणि त्याच्यासोबत त्याला मदत करणाऱ्या बाकीच्या गोष्टी पण करा, त्याला नाही म्हणत नाहीयेत, पण या महत्वाचं जे औषध आहे त्याला नाकारू नका. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. अजून कोणत्या भक्तांचा काही प्रश्न आहे, काही जिज्ञासा आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. येस पूजा माताजी. प्रभूजी करेक्ट मी म्हणजे या जेव्हा तुम्ही 2 उदाहरणं सांगितली त्याच्यामध्ये श्रील प्रभुपादांचं हे उदाहरण येऊ शकतं की जेव्हा त्यांनी संन्यास घेतला आणि जेव्हा गृहत्याग केला तर त्यांना खूप सहन करायला लागला, आणि त्यानंतर म्हणजे शुद्ध भक्तांना जसं तुम्ही म्हणालात तर तिथे प्रभुपादांचं उदाहरण होईल का? होईल. खूप छान. इनफॅक्ट आपण खूप छान उदाहरण आहे. थोडस अगोदर जाऊ. प्रभुपादांनी संन्यास ग्रहण करण्याच्या अगोदरची स्थिती काय होती. आपण बघतो की प्रभुपाद हे ज्यावेळेस त्यांच्या गृहस्थ जीवनामध्ये होते तरुण वयामध्ये,
त्यांचा फार्मसीचा बिझनेस होता. आणि एक वेळेस दोन वेळेस नाही, आणि फार्मसीचा बिझनेस खूप सक्सेसफुल होता. त्यांची प्रयागराज फार्मसी नावाचं त्यांची फार्मास्युटिकल फर्म होती, ज्याच्यामधून ते औषधं वगैरे बनवायचे, आणि खूप चांगला चालला होता. नंतर आणि ते भगवंतांच्या प्रचार प्रसारासाठी गौडिया मठला पण कनेक्टेड होते त्यांच्या गुरु महाराजांद्वारे, आणि डोनेशन वगैरे पण व्यवस्थित द्यायचे. पण त्यांच्या गुरूंची त्यांना जी आज्ञा होती की तुम्ही ह्या गृहस्थ आश्रमातले तुमची कर्तव्य पार पाडल्यानंतर कृपया प्रयत्न करा पाश्चात्य देशामध्ये पण भगवंतांच्या नामाचा, भगवंतांच्या शिकवणीचा प्रचार प्रसार करण्यासाठी. तर ज्यावेळेस प्रभुपादांची मुलं वगैरे मोठे झाले, अराउंड 1954 वगैरे काळ, 1954, ज्यावेळेस प्रभुपादांचं वय स्वतः 58-59 वर्षाचा असेल, कारण 1896चा जन्म आहे प्रभुपादांचा. तर त्यावेळेमध्ये असं पाहिलं की एकानंतर एक प्रभुपादांचे जे बिझनेस व्हेंचर होते त्याच्यामध्ये अडचणी यायला गेल्या. काही ठिकाणी त्यांचे जे काम करणारे लोक होते त्यांनी फसवणूक केली प्रभुपादांची, आणि त्यांचा फार्मसी बिझनेस हा शट डाऊन, म्हणजे त्यांना बंद करावा लागला. आणि त्याच्यानंतर पण प्रभुपादांनी एकदा दोनदा नाही, 3-4 वेळेला वेगवेगळे प्रयत्न केले. पण नंतर त्यांनी ओळखलं की भगवंतांची ही मला हे दिसत आहे, काय म्हणतात, त्यांचा हात दिसत आहे की माझ्या गुरूंनी दिलेली जी जीवनामध्ये जे आज्ञा आहे त्याचा मी त्याच्याकडे लक्ष केंद्रित करावं. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट ही झाली जी आपल्याला ऐकून पण खूप वाईट वाटेल, की प्रभुपादांनी, आपण आता आपल्याकडे भगवद्गीता यथारूप आहे, भगवद्गीता जशी आहे तशी आहे, त्या भगवद्गीतेच्या अगोदर प्रभुपादांनी स्वतः हाताने भगवद्गीतेची टिप्पणी लिहिलेली, तात्पर्य लिहिलं, अनुवाद आणि तात्पर्य, आणि ती मॅन्युस्क्रिप्ट म्हणजे कागदांवर लिहिलेली पूर्ण भगवद्गीता, इमॅजिन करा तुम्ही, 500-700 पेजेस कागदांचे, ती त्यांच्या बायकोनी पूर्ण भगवद्गीता प्रभुपादांनी हाताने तात्पर्य लिहिलेले रद्दीमध्ये विकून टाकली. आणि कशासाठी विकली रद्दी, म्हणजे ते वर्षानुवर्षांचं प्रभुपादांचं हार्डवर्क, मेहनत होती ती, आणि ती रद्दीमध्ये विकली. त्या रद्दीमध्ये कागद विकून त्याचे जे पैसे त्याच्यातून त्यांनी चहाचं पाकिट विकत घेतलं, आणि प्रभुपादांना खूप वाईट वाटलं. इमॅजिन करा की तुम्ही वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये घातलेले, दिवस रात्र एक केलेला आहे, भगवद्गीता पूर्ण त्याचा अनुवाद तात्पर्य लिहून तयार करण्यासाठी, पब्लिश करण्यासाठी, आणि घरातली व्यक्ती ती विकून टाकत आहे कशामध्ये, रद्दीमध्ये. आणि रद्दी कशामुळे विकत आहे, काही इंद्रिय भोग करण्यासाठी स्पेसिफिकली. तर प्रभुपादांना खूप वाईट वाटलं. तर त्यांनी आपल्या पत्नीला विचारलं की तुला, यू वॉन्ट मी और यू वॉन्ट टी, की तुला चहा पाहिजे का तुला मी पाहिजे. तर त्यांच्या पत्नीने म्हटले की आय वॉन्ट टी, की मला चहा पाहिजे. तर प्रभुपादांनी ओळखलं की हे आपल्या गुरुची इथे आज्ञा आहे की आता घरामध्ये भरपूर झालेला आहे, ज्या जिम्मेदाऱ्या त्या पूर्ण केलेल्या आहेत, आणि आता मी भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला वाहून घ्यायला पाहिजे. तर प्रभुपाद म्हटले काही हरकत नाही, आणि तिथून ते निघाले वृंदावनला. आणि ती इमॅजिन करा तुम्ही, जस्ट समजून घ्या की ती जी वेळ असेल ती किती अवघड वेळ असेल प्रभुपादांसाठी, की आपल्या मेहनतीचं सगळं गोष्ट एका क्षुल्लक कारणासाठी विकून टाकल्या जाते रद्दीमध्ये. आणि त्याच्यानंतर विसरल्यानंतर पण तुम्ही चहाला प्रेफरन्स देत आहात. तर प्रभुपादांनी ते त्यांच्या गुरूंची आणि भगवंत कृष्णांची आज्ञा म्हणून स्वीकार केली, आणि त्यांनी आपलं जीवन पूर्ण भगवत भक्तीला, प्रचार प्रसारासाठी पूर्ण हे केलं, समर्पित केलं. तर त्या समर्पणामुळे, त्या त्यागामुळे जगातले हजारो लाखो लोक या कृष्ण भावनामृत आंदोलनाशी जोडले गेले, आणि आपण पण ह्या कृष्ण भावनामृत मध्ये त्यामुळेच आज येऊ शकलो. तर सांगण्याची गोष्ट अशी की बरोबर जसं पूजा माताजी तुम्ही म्हणाल्या की भगवंत कृष्ण आणि खूप आपल्या महान भक्तांविषयी ज्या वेळेस त्यांना आपल्याकडे त्यांना ओढायचं असतं आणि आपल्या भक्तीमध्ये पूर्ण समर्पित करायला लावायचं असतं, बाकीच्या राहिलेल्या सगळ्या दोऱ्या ते कट करून टाकतात आणि एकच दोरी ठेवतात, जेणेकरून ते भक्त त्या दोरीला पूर्ण जीवानीशी पकडावेत आणि भगवत धामामध्ये लवकर परत यावेत. क्लिअर आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पण कुणी भक्तांनी काही घाबरायची गरज नाहीये. असं समजू नका की प्रभूजी आता कृष्ण माझ्या पण दोऱ्या कट करतील का सगळ्या, असं अजिबात नाहीये. ते प्रभुपाद होते, भगवंतांचे शुद्ध भक्त होते, आणि त्यांची ती परीक्षा देण्याची पात्रता होती. आपण अजून पहिली दुसरीत आहोत, तर आपण ते आपला कक्ष, आपली इयत्ता वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आपण. ठीक आहे. तर
ही कधीही समजू नका, घाबरून जाऊ नका की अरे बापरे आता भगवंत काय आपल्याला पण असं करतील का. नाही, ते भगवंतांच्या शुद्ध भक्तांसाठीची परीक्षा आहे ती. ठीक आहे, पण विशेष कृपा म्हणून हे समजून घ्यायला पाहिजे, भगवंतांची विशेष कृपा या रूपामध्ये प्राप्त होते की जेणेकरून भगवंतांच्या आपण पादाश्रय पूर्ण प्राप्त करू शकू. म्हणजे आपण अजून पोहोचलेलो नाही तिथपर्यंत. तिथपर्यंत हा पोहोचले नाहीत, आपण पण हा नाहीच पण आहेत, म्हणजे आता जस्ट शाळेत गेलो तसं शाळेत त्या आपण टाईपचं आता झालं जस्ट हे. आपण जस्ट आता ऍडमिशन घेतली. करेक्ट. ऍडमिशन दिलं. करेक्ट. हरे थँक्यू. कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. किरण जाधव प्रभूजी. माझा एक प्रश्न म्हणजे उत्सुकता एक होती की शील प्रभुपाद हे त्यांचे वडील सुद्धा हे म्हणजे शुद्ध भक्त होते. शुद्ध भक्तच होते. हा, मग प्रभुपादांच्या नंतर त्यांच्या मुलापैकी कोणी पुढं दीक्षा वगैरे असे कोणी आले नाही का? त्या मार्गात कोणी आले की नाही? See, खूप त्यात कोण होतं किंवा खूप असं? चांगला प्रश्न आहे. आणि आपण तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरातून अजून एक गोष्ट पण पाहू ज्यावेळेस आपण मी त्याचं उत्तर देईल की भगवंतांच्या शुद्ध भक्ताच्या जीवनामध्ये पण की असं नाहीये की सगळं सुलभ आणि सगळं पाहिजे तसं बिलकुल नाहीये. तर प्रभुपादांना टोटल 5 मुलं होते आणि जेवढं माझ्या लक्षात आहे मला वाटतं 3 मुलं आणि 2 मुली असं टोटल 5 अपत्य होते. आणि त्या 5 अपत्यामध्ये पण म्हणजे जवळपास एकही मुलगा किंवा मुलगी पूर्णपणे असं भक्तीला त्यांनी सामावून घेतलं आपल्या जीवनामध्ये. आणि त्यांचं इनफॅक्ट त्यांचे काही मुलांनी श्रील प्रभुपादांनी ही संस्था स्थापन केल्यानंतर भक्तांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला की माझ्या वडिलांनी ही संस्था स्थापित केलेली की मला ह्याचा हिस्सा मिळायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे पण प्रयत्न केले. तर सांगण्याचा अर्थ असा की असं नाहीये की शुद्ध भक्ताच्या जीवनामध्ये सगळं काही एकदम साधं सोयीस्कर. कारण का हे भौतिक जगत त्याच्यासाठी बनलेलं नाहीये किरण जाधव प्रभूजी. हे भौतिक जगत म्हणजे आपण मागे एकदा उदाहरण दिलेलं की आपण एका घाणेरड्या जागेमध्ये चिखलाच्या जागेमध्ये उभे आहेत आणि चालण्याचा प्रयत्न करत आहोत. तर असं नाही होणार की चिखलाच्या जागेमध्ये चालण्याचा प्रयत्न करत आहोत आणि एकही शिंतोडा उडणार नाही. राईट. कारण चिखल्याच्या जागेचं ते गुणधर्म आहे की तुम्ही किती स्वच्छ कपडे घालून चाला, किती काळजी करून चाला, एखादे 2 शिंतोडे उडणार, कारण त्याचा तो स्वभाव आहे. तसंच भौतिक जगाचा स्वभाव आहे की ते अडचणींशिवाय दुःखाशिवाय भौतिक जगत हे त्याच्यासाठीच बनलेलं आहे. दुःखालयम अशाश्वतम. तर श्रील प्रभुपादांच्या जीवनामध्ये पण त्यांचे 3-4 मुलं तर म्हणजे फेवरेबल नव्हते. लहान मुलगा जो होता त्याच्यासाठी प्रभुपादांनी एक व्यवस्था करून ठेवलेली की भक्तिवेदांत बुक ट्रस्टचे जे पुस्तक आहे पब्लिश केलेले त्याचं त्याला डीलरशिप दिलेली, जेणेकरून मला वेस्ट बेंगॉलमध्ये राहायचे ते प्रभूजी, वृंदावन चंद्र डे जेवढं मला नाव लक्षात आहे त्यांचं. तर ते त्यांच्या म्हणजे जीवनामध्ये राहणीमानाचं थोडासा बेसिक काहीतरी पैसा मिळत राहावा आणि त्यांना जीवन जगता यासाठी ती व्यवस्था केलेली होती. आणि ते पण लेटेस्ट गेले मला वाटतं काही वर्षांपूर्वी गेले, ते 5-7 वर्षांपूर्वी त्यांचा पण देहांत झाला. सगळ्यात छोटे जे मुलगा होते ते. तर सांगण्याचा अर्थ असा की शुद्ध भक्तीला पूर्ण घेतलं का कोणी त्यांच्यापैकी मुलांनी? तर उत्तर आहे नाही. आणि तर त्याचं कारण असं की जे असे प्रभुपाद जे की स्वतः भगवंतांचे शुद्ध भक्त होते, वडील शुद्ध भक्त होते आणि लाखो लोकांना त्यांनी भक्तीशी जोडलं, पण जीवनामध्ये काही काही अवघड गोष्टी होत होतात. बरोबर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे जयांगी मोठेपणाचे असं यातना कठीण खरी गोष्ट. आणि केवळ प्रभुपादच नाही तर आपण श्री चैतन्य महाप्रभूंच्या जीवनामध्ये बघतो की त्यांचे खूप नित्य सहयोगी होते श्रील अद्वैत आचार्य. अद्वैत आचार्य साधारण व्यक्ती नाहीयेत. महाविष्णू आणि सदाशिव ह्या दोघांचं कंबाईंड अवतार आहेत. तर अशा अद्वैताचार्यांना 6 मुलं होते. त्या 6 मुलांपैकी 3 भक्त होते आणि 3 मुलांनी भक्तीला स्वीकारलं नाही. तर तुम्ही शुद्ध भक्ताचं सोडा, साक्षात भगवंत महाविष्णू आणि सदाशिव यांचा अवतार आहे, त्यांचे मुलं आहेत, त्यांच्या 6 मुलांपैकी 3 मुलांनी भक्तीला स्वीकारलं नाही. तर सांगण्याचा अर्थ असा की याच्यात ह्या सगळ्या उदाहरणांमधून भगवंत आपल्याला शिकवत आहेत की तुम्ही भक्ती करा, पण या भौतिक जगाच्या गुणधर्माला विसरू नका. असं समजू नका की मी आता भक्ती सुरू केली म्हणजे सगळं काही
मी विचार करत आहे त्याच प्लॅनिंग प्रमाणे होईल. ठीक आहे प्रभूजी. हरे Yes. कृष्ण. हरे पण कृष्ण. एक गोष्ट निश्चित आहे की आपण जर आपल्या भक्तीमध्ये प्रामाणिक राहिलो, गंभीर राहिलो, तर आपण स्वतः निश्चित भगवत धामात शाश्वत प्रगती प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. ते मात्र निश्चित आहे. Yes. ठीक आहे प्रभूजी. हरे कृष्ण. थँक्यू. तर थोडासा वेळ झालेला आहे, तर पुढचे श्लोक आपण पुढच्या चर्चासत्रामध्ये सुरू करू 20व्या श्लोकांच्या पुढे. पण कुणाचा आजच्या चर्चेवर अजून काही प्रश्न, टीका, टिप्पणी आहे? हरे कृष्ण. नाहीतर आपण आजची चर्चा इथे कन्क्लूड करू. खूप खूप धन्यवाद आपल्या सगळ्यांच्या सहवासाबद्दल आज. हरे कृष्ण. वंशा कल्प तरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव कोटि वृंद कृष्ण वृंद की की जय. वैष्णव ठाकुर श्री की जय. प्रभु की श्रील जय. प्रभुपाद श्री की जय. प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण.